काफर, ये गुस्ताखी, तुम किसके सामने खड़े हो इसका अंदाजा भी है तुम्हें? फतेह सब बघितलं. मी आपल्याला म्हणालो होतो आपण रागावणार. आज तक हमारे सामने जबान ऊंची करने की जरूरत किसी ने नहीं की. दोनों पंथ, आप अच्छी तरह जानते हैं हम कौन हैं. और अभी अभी आपने जो गुस्ताखी की है, आपको पता है इसका अंजाम क्या होगा? मराठे परिणामांना कधीच घाबरत नाहीत. ते जाणतात फक्त आणि फक्त एकच गोष्ट, स्वराज्यासाठी प्राण पणाला लावणं. सह्याद्रीची माती आणि कृष्णा कोयनेचं पाणी, प्रामाणिकपणा आणि हिंमत जन्मतःच आमच्या नसानसात भिनवतात. त्यामुळे आमच्या हिमतीचा अंदाज लावण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका खानसाहेब. आप जिसके हिम्मत की शेखी बघारते हैं, उसकी हिम्मत हम करीब से देखेंगे, जरूर देखेंगे और करारा जवाब भी देंगे. बस एक बार ये बारिश खत्म हो जाए. जरूर, आम्ही आमची हिम्मत जरूर दाखवू, पण त्याकरता समोरचा शत्रू तेवढा मातब्बर हवा. क्या मतलब? काही नाही, मी आपल्यापेक्षा वयानं आणि अनुभवानं मोठा आहे म्हणून एक छोटा सल्ला देतो. आमची हिम्मत बघण्याची वेळ येण्या अगोदरच आपण उत्तरेत निघून जा, जीवदान मिळेल. सोनोपंत, खैर ये मेरी निजी राय है, बाकी आपण सुज्ञ आहातच. हम आपके हिम्मत की दाद देते हैं. खैर, आप हमारे साथ जश्न में शामिल हो जाइए. कारतलब खान, कल के जश्न की क्या तैयारी है? बाकी जोरों से तैयारी चल रही है हुजूर. कव्वाल आ गए हैं और बाकी सारा इंतजाम हो गया है. बहुत अच्छे, बहुत खूब. सोनो पंत, आपके यहां हुआ है कभी ऐसा शाही जश्न? आम्ही गरीब माणसं, जश्न करणं तर सोडाच, बघणं सुद्धा आम्हाला परवडत नाही. बर, याजत असेल तर आम्ही निघतो. जान, आपने रोका न होता तो यहीं पर उसका सर कलम कर देता. फतेह, अपनी बहादुरी इन छोटे मोटे प्यादों पे जाया मत करो. सबसे पहले हमें उस काफर सिवा को नेस्त नाबूद करना है. और हाँ, ये नेक काम अल्लाह ने तुम्हारे हाथों लिखा है. ए काफर, रुक जाओ, इधर आओ. जी हुजूर. तुम्ही वो बागवान हो ना? वे म्या माळी. कल हमें एक चद्दर चाहिए दरगाह पे चढ़ाने के लिए. कई खास है का? हमारे आलमगीर बादशाह के लंबी उम्र के लिए हम अल्लाह ताला से दुआ मांगेंगे. जन्मदिन है क्या त्यांचा? नहीं, कल वो पाक दिन है जिस दिन हमारे बादशाह की तख्त पोशी हुई थी. कल जश्न होगा, कव्वाली की महफिल सजेगी. असे होए? हाँ, और वो सजावट का काम भी तुम्हें ही करना होगा. वही वही जी खान साहब,
एक तकलीफ है बघा, म्हणजे सजावटीसाठी म्या फुला आणून देईन, पण सजावट कोण करणार? हा ये तो मैंने सोचा ही नहीं। माझा एक पुतण्या आहे, एकदम चांगली सजावट करतो बरं का फुलांची, त्याला घेऊन येऊ का संगती? नाम क्या है उसका? गजाजी। ठीक है, और हाँ कल लाल महल पे वक्त पे आना। आता बघाच कशी सजावट करतो सामन्यांची, तुझ्या तिरडीचा दांडाच सजवतो। हजरत अपने गुस्से को काबू कीजिए, खामखा खुद को तकलीफ मत दीजिए। आप तकलीफ? उस बागी सिवा के वकील ने आज जो हमें तकलीफ पहुंचाई है उसका क्या? आज तक नवाब साहब के सामने किसी ने ऊंची आवाज में बात नहीं की है। अगर अब्बा जान हमें नहीं रोकते तो वहीं पर वहीं उसका सर कलम कर देते हम। लेकिन हजरत वकील को मारना सियासती उसूल के खिलाफ है। ठक में गए उसूल और रिवाज, उसका शिकार हम ही करेंगे। कौन था वो जिसने ये जुर्रत की? सोनू पंत। सोनू पंत, तुम्ही हिम्मत बहादुरीची शर्त केली, 1,25,00,000 मुघली छावणीत जाऊन गरजला, तुम्ही असं एवढं धाडस कराल हे मनी नव्हतं आमच्या। राजे हा जीव केव्हाच ओवळून टाकलाय तुमच्यावर आणि आपल्या स्वराज्यावर, आणि आपल्या स्वराज्याचं कार्य म्हणजे प्राणांची बाजी तर लागणारच। ओ तुम्ही नाही का सदैव स्वराज्यासाठी संसारावर निखारा ठेवून प्राणांची बाजी लावता? मग हा थोरल्या महाराज साहेबांच्या तालमीतला सोनोपंत मागे राहील काय? तरी पंत असं जीवावरचं धाडस करायला नको होतं तुम्ही। जीवावर बेतलं असतं म्हणजे? राजे बेतलं असतं तर बघितलं असतं, हा जीव स्वराज्याच्या कामी आला असता। पंत काका। राजे पण आमचा खडा अचूक लागला, कच्च्या उमरीच्या नवाबजादाला जरा डिवसलं तर चिडणार, आणि तसंच घडलं। दरबारातलं वातावरण संतापानं पेटून उठलं आणि खानानं रागाच्या भरात आमच्या समोरच त्याचा पुढचा कार्यक्रम सांगितला। पंत तुम्ही भलतेच शातीर निघाला, मनुष्य रागाच्या भरात नको ते बोलतो आणि नको तेव्हा नको ते करतो। खानाच्या बाबतीत नेमकं हेच घडलं। राजे उद्या कव्वाल येणार आहेत लाल महालात, आणि ही गोष्ट खानानं माझ्या समोरच सांगितली। याला खानाचं हलगर्जीपणा म्हणायचं का घमेंड? खानाची हीच घमेंड उतरवून खासा शाहिस्ते खान आमच्या समशेरीखाली घेण्याचा वक्त आता जवळ आलाय। सोनोपंत उद्याचा कव्वालीचा जश्न हा शाहिस्ते खानाच्या आयुष्यातला शेवटचा जश्न असेल। कुठ आहे कुठ कव्वाली लाल महाला? अवो ज्या दालनात थोरलं महाराज साहेब शहाजीराजे कौन लिहित बसायचे, अहो साहेब रामायण आणि महाभारत वाचत बसायच्या, त्याच दालनात होणार आहे कव्वाली। मी अभि ऐकलेले लांबून लांबून येणार आहे ती कव्वाल। या मुघलांचे शौक अजबच, निश्चित लूट हो, आणि ही लूट कोणाची? तर आपलीच गाव आपलंच रान आणि आपल्याच रयतेकडून जमवलेली। स्वराज्य उभं करण्यासाठी राजांनी आपल्या शिलेदारांनी रक्ताचं पाणी केलं, हा समजाची राख रांगोळी करतोय। एवढ्या दिस झालं इथं डेरा टाकून बसलाय, सगळी गाव बेचिराख केलीत त्यानं। अव नाईक
जो लाल महाल आपल्या आऊ साहेबांनी एवढ्या प्रेमानं स्वतः बनवून घेतला, ज्या लाल महालाच्या अंगा खांद्यावर खेळत आपलं राज लहानाचं मोठं झालं, तोच लाल महाल या खानानं पाठवला, ही पवित्र वास्तू पाठवली त्यानं। बाबा त्या खानाला अद्दल खरवणार, ज्या दालनात कव्वाली होणार त्याच दालनात खानाचा मुर्दा पाडणार। क्या बात है बेगम जान, आप नाराज लग रही हैं, किस बात का गुस्सा है? कहीं आप हमसे खफा तो नहीं? हुजूर, हम आप पे खफा हो इतनी हमारी हैसियत कहाँ? ये बेगम तो कनीज है नवाब साहब की। हाँ लेकिन थोड़े गुस्सा जरूर है। अच्छा, तो आप हमसे खफा है? हमने क्या किया बेगम जान? हम तो आपसे बेपनाह मोहब्बत करते हैं। आपकी मोहब्बत का इल्म है हमें, लेकिन लेकिन हमें कव्वाली देखनी नसीब नहीं होगी, इसलिए खफा है। इतने दूर दूर से फनकार आएंगे और हम जनाने में बैठे रहेंगे, और आप जश्न का मजा लोगे। अच्छा, तो ये बात है, जश्न तो होगा बेगम जान, जश्न होगा। आलमगीर औरंगजेब के तख्तपोशी का जश्न है, शाही जश्न है। हुजूर, तख्तपोशी की सालगिरह के जश्न में नौबतें बजेंगी रात भर, उसे नींद भी नहीं आएगी। तो कव्वाली सुनिए रात भर। असल में जश्न का मजा तो कल आएगा। हमारे सारे सूबेदार, इनायतदार, उनकी बेगमें और जनाना आएगा। आपको नजर आने भी इनायत होंगे, उसी खुशी में रात भर मत सोना। कव्वाली का जश्न खत्म होने के बाद हम आएंगे और कव्वाली का सारा मजा आपको बयां करेंगे। विवादे विषादे प्रमादे प्रवासे चले चानले पर्वते शत्रु मध्ये अरण्ये शरण्ये सदा मां प्रवाहि कतिस्त्वं कतिस्त्वं त्वमेका भवानी। उदयोस्तु उदयोस्तु जगदम्। साहेब, आपल्या हाती ही तलवार? राजे, अफजल खानास फाडल्यापासून तुमची भवानी तलवार अवघ्या भारत वर्षात प्रसिद्ध आहे। त्या तलवारीनं तुम्ही कित्येक अतिबळी यमसदने पोचवले। शिवाजी आणि भवानी ही एक सूत्री मात्रा दुनियेस ठाऊक आहे, परंतु ही मोहीम गनिमी गावाची। तुमच्या तलवारीमुळे तुमची ओळख पटू शकते, सबब तुम्ही आमची तलवार घ्यावी। जी औ साहेब। यशस्वी बाबा। शिवबा, अखंड सावधान रहा, तुम्हास यश देण्यासाठी आई जगदंबा भवानी तुमच्या पाठीशी आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, खान आपल्या मुलुखातून जिवंत जायला नको।
मुगल शाहीचा हा मदमस्त हत्ती हा शाहिस्त खान गर्दीस मिळवा. रयतेवर झालेल्या अत्याचाराची परतफेड करा. जसा अफजल खान फाडून विजापूरची भिंत हलवली, तसं शाहिस्त खान मारून दिल्लीचा तख्त हादरवा. हादरा इतका तीव्र असावा की स्वतःस आलमगीर बादशाह गाजी म्हणवणारा औरंगजेब त्याच्या तख्ते ताऊ सकट जमिनीवर कोसळला पाहिजे. हल्ला एवढा जबर असेल की इथून पुढे कोणताही मोगल स्वराज्याकडे वाकड्या नजरेनं पाहणं तर सोडाच. स्वराज्याची सीमा ओलांडण्याचा सुद्धा विचार करणार नाही. ताठ मानेनं जगणारे आणि निधड्या छातीनं लढणारे मराठे काय चीज आहेत हे अवघ्या मुघलशाहीला समजेल. औसाहेब उद्या उशककाली खान गारद झाल्याची वार्ता आपल्यापर्यंत पोहोचेल. स्वराज्याच्या मर्दमानकऱ्यांनी लाल महालात घुसून खानावर झडप घालण्याची रणनीती जेवढी महत्वाची तेवढंच महत्वाचं छापा मारून सही सलामत निसटणं. खासा शाहिस्ते खान गारद केल्यावर आपण भांबुर्ड्याकडे मोर्चा वळवायचा. सर्जरा, ठरल्याप्रमाणे तुम्ही रोकडोबा मंदिराजवळ घोडी चीन कसून तयार ठेवायची. पण राजा, गनिम आपल्या महागावर आला म्हणजे? तोही विचार केलाय आम्ही सुभेदार. आपण भांबुर्ड्यात पोहोचताच सर्जेरावांचं पथक शिंग तुतारांचा कलकलाट करेल आणि तीच इशारत समजून आपले सरदार विठोजीराव 1,250 बैलांच्या शिंगांना पेटते पलिते बांधून त्यांना कात्रजच्या घाटाच्या दिशेनं दामटतील. म्हणजे खानाच्या फौजेचा समज होईल की आपण कात्रजच्या अंगाकडे धावतोय. अलबत्त. जसवंत सिंग कोंढाण्याला वेढा घालून बसलाय, त्यामुळं आपण कात्रज कडून पुरंदरकडे वळू असा पाठलाग करणाऱ्या फौजेचा समज होईल आणि पेटत्या पलित्यांचा मागोवा घेत ते कात्रजच्या दिशेनं जाते. पण फौजेला हूल देऊन आपण कोंढाणाजवळ करायचा आणि तसाच काही बाका वक्त आलाच तर नेतोजीराव त्यांच्या तुकडीसह पाठलाग करणाऱ्या फौजेवर मध्यभागी हल्ला चढवतील. म्हणजे फौजेचे दोन भाग होतील. मोरोपंत, पुढच्या भागाला तुम्ही हिंगणे नदीच्या पात्रात शर्थीनं रोखून धरायचं. नेतोजीरावांनी मागची फौज कापून हिंगण्यात उतरायचं आणि मग मोरोपंतांनी अडवलेल्या फौजेची कापाकापी सुरू करायची. खानाच्या फौजेची दामटी करून कोंढाणा जवळ करायचा. मोरोपंत, राजे तुमच्या मागावर येणारा खानाच्या फौजेच्या पहिल्या फळीवर चालून जायचं आणि त्यांना हिंगण्याच्या नदीपात्राजवळ रोखून धरायचं. सर्जेराव, लाल महालाच्या मागच्या अंगाला घोडी कसून तयार ठेवायची. तुम्ही आला म्हणजे शिंग तुताऱ्याचा किलकिलाट करून इशारत द्यायची. भले शाबास. ध्यानात ठेवा, आपला एकही शिलेदार गमवायचा नाही आपल्याला आणि त्या शाहिस्ते खानाला चित्ताही सोडायचा नाही. दाखवून देऊ मुघलांना मराठा वाघ शिकार कशी करतात ते. एकच झडप आणि कर कडप. हर हर हर.